हॅलो फ्रेंड्स, SSLC थर्ड लँग्वेज इंग्लिश सिरीजमध्ये तुमचं स्वागत. S7 परीक्षा झालेली आहे, सुट्ट्या संपलेल्या आहेत. आता आपण पार्ट 2 मधील युनिट 5 या भागातील लेसन घेऊया. ते लेसन आहे लाईफ इन बंजारू मळे. लाईफ इन बंजारू मळे किंवा माले, बंजारू माले. लाईफ इन बंजारू माले. तर मित्रांनो, या ठिकाणी बंजारू माले म्हणजे काय? तर हे एक दक्षिण कन्नड जिल्ह्यातील एक गाव आहे आणि त्या गावातील लाईफ म्हणजे जीवनमान कसं होतं, लाईफ इन बंजारू माले, ते आपल्याला समजावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक प्री रीडिंग ॲक्टिव्हिटी दिलेली आहे आणि त्या प्री रीडिंग ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेऊया. चला. दी ऑफिशियल्स ऑफ द फॉरेस्ट डिपार्टमेंट वेअर getting ready to involve the school children in वन महोत्सव. तर जे अरण्य विभागाचे जे काही अधिकारी होते ते एक तयारी करत होते टू इन्वॉल्व दी स्कूल चिल्ड्रन इन वन महोत्सव. वन महोत्सवामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी ते प्रयत्न करत होते. वन ऑफ दी ऑफिशियल्स टोल्ड द स्टुडंट्स. त्यापैकीच एक अरण्य अधिकाऱ्यांनी मुलांना सांगितले, काय म्हटले बघा. It is a noble task to plant trees and see the tree grow into size. बघा की झाडे लावणे, वृक्षारोपण करणे आणि ते वाढवणे हे अभिमानास्पद आहे, उदारपणा आहे, थोरपणा आहे. But it is nobler to live in a thick forest. पण या जंगलामध्येच राहून या अशा तऱ्हेने वाढलेल्या दाट जंगलातच वस्ती करून राहणे अधिक थोर व उदात्त कार्य आहे. कारण अशा भागामध्ये जे वाढलेले असतात खरोखरच एक अतुलनीय कामगिरी आहे. वेन अ पर्सन इज अ बॉर्न म्हणजे जन्मल, जेव्हा एखादा व्यक्ती जन्मतो, अँड ब्रॉट अप इन द हार्ट ऑफ अ जंगल, आणि तो जंगलामध्येच वाढतो, तर ही एक्सपिरियन्सेस यूथफुल विगर थ्रू आउट. बघा की ज्या वेळेला तो एखादा व्यक्ती त्याच जंगलामध्ये राहतो, जन्मतो आणि वाढतो, आणि वाढल्यानंतर त्याचा जोश, त्याचा अनुभव कसा असतो बघा. विगर म्हणजे काय? जोश. यूथ विगर थ्रू आउट लाईफ, पूर्ण जीवनभर त्याचं जोश कसा असतो. पीस, शांत, जॉय, आनंदी असतोय, लव अँड होप. कीप द फॉरेस्ट ड्वेलर्स ऑप्टिमिस्टिक. आणि त्या जंगलामध्ये राहूनच ते आयुष्यभर काय करत असतात, प्रयत्न करत असतात. तर त्यांचं जीवनमान कसं असतं, एक जोश भरून आलेलं असतं. शांतता, प्रेम, आनंद आणि आशा या सर्व त्या जंगलात राहणाऱ्या व्यक्तीला आयुष्यभर काय बनवतं, ऑप्टिमिस्टिक बनवतं, म्हणजेच आशावादी बनवतो. आय एम फ्रॉम बेलथंगडी इन दक्षिण कन्नड डिस्ट्रिक्ट. दक्षिण कन्नड डिस्ट्रिक्टमधून ते बेलथंगडी या ठिकाणचे होते असे सांगतात. वाय डोंट यू विजिट बंजारूमळे, अ टुरिस्ट स्पॉट इन द हार्ट ऑफ वेस्टर्न घाट्स. तर तुम्ही या बेलथंगडी, वाय डोंट यू विजिट, तुम्ही एक भेट का देत नाही आहे बंजारू मळेला, का भेट दिली आहे का देत नाही. अ टुरिस्ट स्पॉट इन द हार्ट ऑफ वेस्टर्न घाट्स, आणि ते वेस्टर्न घाट्समधील एक टुरिस्ट प्लेस आहे. ही टर्न टू द हेडमास्टर अँड सेड, आणि लगेच हेडमास्टरकडे बघतात. प्लीज अरेंज अ टूर, आणि एक टूर काय करा, अरेंज करा. टू बंजारूमळे किंवा बंजारू माले या गावाला एक ट्रिप काढा म्हणतात. इट विल बी बोथ ॲडव्हेंचर्स अँड एज्युकेटिव्ह. जर तुम्ही ट्रिप काढल्यानंतर ती सहल कशी असेल, एक साहसी असेल, ॲडव्हेंचर्स असेल, काहीतरी साहस निर्माण करणारी असेल, अँड एज्युकेटिव्ह, शैक्षणिकसुद्धा ती ट्रिप असेल. तर याच प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. तर या ठिकाणी पहा, ऑल द चिल्ड्रन
टर्न टू द हेडमास्टर, आणि सर्व मुलं मुख्याध्यापकाकडे पाहतात. अँड रिक्वेस्टेड हिम, आणि त्यांना विनंती करतात, टू अरेंज फॉर टॉक ऑन बंजारूमाले ॲज अ प्रिल्यूड टू द टूर. तर आता ही एक प्रिल्यूड म्हणजे काय, एक प्राथमिक भाग समजावून घेण्याचा प्रयत्न करतात. तर ते ऐकून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर चला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती त्यांनी सांगतात. कोण? त्या वन्य अधिकाऱ्यांनी. तर मोस्ट सिटीज इन कर्नाटका, कर्नाटकातील बरेचसे शहरे, गावं, टाउन्स अँड परहॅप्स, तथापि इन इंडिया क्वाईट ऑफेन, आणि भारतामध्ये सुद्धा फेस 2 प्रॉब्लेम्स. बघा, जवळपास मुख्य 2 प्रॉब्लेम्स तरी सर्व राज्यातील त्याचबरोबर देशातील जनता किंवा लोक ह्या समस्यांना सामोरं जातात. ते कोणत्या समस्या? शॉर्टेज ऑफ ड्रिंकिंग वॉटर अँड इरॅटिक पॉवर सप्लाय, म्हणजे पिण्याच्या पाण्याची असेल, त्याचबरोबर इरॅटिक म्हणजे अनियमित विद्युत पुरवठा, याची समस्या प्रत्येकाला जाणवते. देअर प्लाइट इज मिझरेबल स्पेशली इन पीक समर, आणि ज्या समस्या आहेत तर त्या समस्या जवळपास उन्हाळ्यामध्ये या गोष्टी त्यांना सामोरं जावं लागतं. त्यांची अवस्था फार बिकट झालेली असते. हावेवर तथापि बंजारूमध्ये अ टीनी विलेज विदिन द नेरिया ग्रामपंचायतीमध्ये, ह्या नेरिया ग्रामपंचायतीमध्ये एक लहान गाव आहे, ते म्हणजे बंजारूमध्ये आहे. लिमिट्स इन बालथंगडी तालुक, कोणत्या तालुक्यामध्ये? बालथंगडी तालुक्यामध्ये आहे, ऑफ दक्षिण कन्नड डिस्ट्रिक्ट, आणि दक्षिण कन्नड जिल्ह्यामधील बालथंगडी तालुक्यातील नेरिया ग्रामपंचायतीमध्ये बंजारूमाले हे गाव आहे. इज अन एक्सेप्शन, तर त्याला हे गाव अपवाद आहे, ह्या सर्व समस्यांच्या विरुद्ध आहे, म्हणजे अपवाद आहे, कारण त्या ठिकाणी काही सुविधा दिसून येतात. तर पाहूया. लोकेटेड अबाउट 90 किलोमीटर फ्रॉम मंगळूर, तर हे जे बंजारूमाले जे गाव आहे ते कुठे आहे? मंगळूरपासून 90 किलोमीटर अंतरावरती स्थिर आहे. दिस ट्रायबल, तर त्या ठिकाणची जे काही लोक, वस्ती, जमाती, हॅमलेट म्हणजे वस्ती, नेवर फेस अ शॉर्टेज ऑफ वॉटर और पॉवर सप्लाय आणि पाण्याच्या कमतरतेची कधी त्यांना समस्या आलेली नाही. थँक्स टू अ पेरिनियल सोर्स, म्हणजे पूर्ण पेरिनियल म्हणजे काय? 12माही सोर्सेस उपलब्ध आहेत ऑफ वॉटर, तर पाण्याच्या 12माही सप्लाय दिसून येतात. ते कशा पद्धतीने? अ माउंटेन स्ट्रीम, म्हणजे पर्वतामधून वाहणाऱ्या ज्या काही झरे आहेत, तर एका पर्वताच्या झऱ्यामधून त्यांना पाणी पुरवठा होत असतो. दॅट पासेस थ्रू दी विलेज, आणि ते गावामधून जात असतं. विच इज होम, ज्या घरांना टू 125 पीपल लिव्ज इन दॅट विलेज, त्या गावामध्ये 125 लोक राहतात. त्या वस्तींना पाण्याची सप्लाय होत असते. चला पुढे पाहूया. तर त्या ठिकाणची अवस्था पाहूया. अ लॉंग वे होम, की त्यांना जाण्यासाठी फार त्रास होते. बघा, अ लॉंग वे होम म्हणजे घरी जाण्यासाठी बराचसा अंतर लागतो किंवा वेळ लागतो. डिस्पाइट दी अबंडन्स ऑफ वॉटर, द 25 फॅमिलीज ऑफ मलेकुडियाज ट्राइब्स हॅव अ हेवी क्रॉस टू बेअर, त्यांना सहन करावं लागतं काय? पाणी ओलांडून क्रॉस करून जाण्यासाठी. जो 25 फॅमिलीज आहेत, म्हणजे 25 कुटुंब ऑफ मलेगुडिया, म्हणजे ह्या मलेगुडिया ट्राइब जी जमात राहते त्या गावामध्ये, त्यांना ह्या पाण्याची समस्या नाही आहे, पण जाण्यासाठी, घरी जाण्यासाठी, तिकडं शेताकडे जाण्यासाठी किंवा दुसऱ्या गावाला जाण्यासाठी त्यांना पाण्यामधून जावं लागतं. एक कॅनलसारखे जे असतात ना, पाण्याचा प्रवाह, पाणलोटा म्हणतो आपण त्याला, त्याच्यामधून त्यांना जाण्याचा त्रास होतो. देअर रिजन इज वन ऑफ द व्हेरी फ्यू प्लेसेस इन द डिस्ट्रिक्ट, आणि अशा प्रकारचं त्या जिल्ह्यामध्ये बरेचसे जी गावी आहेत त्यापैकी एक रिजन आहे, ते गाव आहे. विच इज स्टील नॉट इझिली ॲक्सेसिबल, तिथं कुठल्याच प्रकारचे आता
म्हणजे कनेक्ट नाही किंवा सुविधा नाहीत हे दिसून येत असतात की अशी अवस्था त्यांची झालेली आहे त्या ठिकाणी. तर अजूनही परिचय नाही त्या जिल्ह्यामध्ये इझिली ॲक्सेस. नेक्स्ट, ऑलमोस्ट कट ऑफ फ्रॉम द वर्ल्ड. द नियरेस्ट PT शॉप इज 20 किलोमीटर अवे अँड द नियरेस्ट स्कूल इज 25 किलोमीटर अवे. बघा, तर ऑलमोस्ट ह्या गावाचा संपर्क जगाशी नाही असा दिसून येतोय, कारण द नियरेस्ट PT शॉप म्हणजे एक लहानसं जे एखादं शॉपसुद्धा 20 किलोमीटर अंतरावरती आहे. अँड द नियरेस्ट स्कूल इज 25 किलोमीटर अवे, आणि जवळचं स्कूलसुद्धा जवळपास 25 किलोमीटर अंतरावरती आहे. तर अशी अवस्था असल्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांचं जीवनमान कसं असेल बाबा, विचार केला तर आपल्याला खरोखरच कठीण वाटते. हावेवर, तथापि देर इज अ रेसिडेन्शियल स्कूल, तिथे एक रेसिडेन्शियल स्कूल दिसून येतं. दी आश्रम स्कूल इन नेरियामध्ये आहे एक रेसिडेन्शियल स्कूल, आणि त्याचबरोबर दी आश्रम स्कूल इन नेरियामध्ये आहे. व्हेअर लोकल चिल्ड्रन स्टडी, आणि त्या ठिकाणी स्थानिक लोक काय करतात, अभ्यास करतात. इन नेरिया. द नियरेस्ट प्रायमरी हेल्थ सेंटर PHC, तर त्या ठिकाणचं जवळपास जे एक PHC आहे, तर त्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये इज 25 किलोमीटर अवे, त्या गावापासून जवळपास 25 किलोमीटर अंतरावरती आहे. ते पण फार दूर आहे, लांब आहे. अँड द लास्ट टाईम अ डॉक्टर विजिटेड द सेंटर वॉज अ इयर ॲगो, आणि त्या PHCला 1 वर्षापूर्वी डॉक्टरांनी भेट दिलेली होती. दी ओनली रोड टू दी विलेज इज थ्रू द चारमडी घाट, आणि त्या गावाला जर जायचं असेल तर एकच रस्ता आहे, टू द विलेज इज थ्रू द चारमडी घाटमधून जावं लागतं. आपल्याला माहिती आहे चारमडी घाट, आगुंबे घाट, हुलिकल घाट, त्या सिराडी घाट, अशा घाटामधून त्या जावं लागत असतं. वन कॅन टेक अ डायव्हर्शन, एक वळण आहे, त्या वळणावरती त्यांना ॲट द 9th कर्व, 9व्या क्रॉसवरती ऑफ द घाट, त्या घाटाच्या 9व्या क्रॉसवरती एक डायव्हर्शन घेऊन जावं लागतं. अबाउट 30 किलोमीटर फ्रॉम बेलथंगडी अँड 9 किलोमीटर्स फ्रॉम कक्केंजी, या भागामधून त्यांना एवढं अंतर कापून जावं लागतं. अँड ट्रॅव्हल 9 किलोमीटर्स इन टू द डेन्स फॉरेस्ट, आणि जवळपास 9 किलोमीटरचं अंतर काय आहे, घनदाट जंगल आहे. टू गेट देअर, आणि त्या गावाला जाण्यासाठी असा खूप मोठा जंगलमय प्रदेश दिसून येतो. वन कॅन अवेल जीप्स बाय पेईंग एनिवेअर बिटवीन 1500 रुपीज अँड ₹2,000 टू ट्रॅव्हल द 9 किलोमीटर्स विच इज अ जर्नी ऑफ मोर दॅन ॲन आवर. तर त्या गावाला जर जायचं असेल तर एखादी जीप घेऊन गेला तर त्या जीपला भाडं जवळपास 1,500 ते 2,000 रुपयाचा खर्च लागतो, आणि त्याचबरोबर 9 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी 1 तास, मोर दॅन ॲन आवर, 1 तासापेक्षा जास्त लागतो. अशा प्रकारचा रस्ता त्या ठिकाणी दिसून येतो. तर पहा, तर या ठिकाणी कार जात आहे आणि त्या जंगलातला अनुभव या ठिकाणी ह्या चित्रातून अनुभव करू शकता. तर या ठिकाणी पहा, द क्रिस्टल क्लिअर वॉटर दॅट फ्लोज राऊंड द इयर इज अ बून. बघा, तर त्या ठिकाणी जे काही क्रिस्टल आहे, म्हणजे स्फटिकासारखे स्वच्छ पारदर्शक पाणी त्या ठिकाणी 12 महिने वाहत असतं. फ्लोज राऊंड द इयर म्हणजे पूर्ण 12 महिने वाहत असतात. इज अ बून आहे. बून म्हणजे काय, आशीर्वाद. कोणाचा, परमेश्वराचा आशीर्वाद आहे त्यांना पाण्याबद्दल. रिलायझिंग इट्स अ पोटेन्शियल आहे. द ट्रायबल कोणती होती, मलेकुंडी ही जी ट्राईब होती ते दिसून येत होती. विथ दी हेल्प ऑफ द डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन, तर त्या लोकांनी, त्या वस्तीकरांनी काय केले आहे, तर डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनला संपर्क साधून थोडंसं प्रयत्न केलेले आहेत. तर ते श्री क्षेत्र धर्मस्थळ रुरल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट SKDRDP या अधिकाऱ्यांना भेटून त्यांनी काय केलं आहे, त्यांचा आधार घेऊन अँड टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेटिक्स डिझाईन इंजोर केले आहेत. कारण ते आराखडा टाकलेले आहेत. कशासाठी टाकलेले आहेत, की त्या ठिकाणी एक जलविद्युत शक्ती योजना सुरू केलेली आहे त्यांच्या अंतर्गत. अँड सेटअप 8 kV
म्हणजे किलोवॅट मायक्रो हायडल पॉवर प्रोजेक्ट इन 2002मध्ये. तर 2002मध्ये ते सुरू केलेले आहेत. कुठलं मायक्रो हायडल पॉवर प्रोजेक्ट म्हणजे पाण्यावरती विद्युत निर्मिती करण्याचं यंत्र त्या ठिकाणी SKDRDP यांच्या माध्यमातून त्यांनी नेतृत्व करून ते स्थापना केलेली आहेत. तर सम सोलॅस म्हणजे काही समाधान झालेलं आहे. पण या ठिकाणी पाहूया काही त्यांचा विरंगुळासुद्धा दिसून येतो आहे. रिकॉलिंग दी इनिशियल स्ट्रगल, कारण प्राथमिक जे काही कष्ट झालेले आहेत घेतल्यानंतर द देन प्रेसिडेंट ऑफ बंजारू माले मायक्रो हायड्रो पॉवर प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन कमिटी जी आहे बंजारू माले मायक्रो हायड्रो पॉवर प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन कमिटीची जे अध्यक्ष AB अण्णप्पा सेज, त्यांनी काय म्हणतात, द विलेजर्स दॅमसेल्व्स कन्स्ट्रक्टेड अ 650 meters कॅनल्स फ्रॉम द स्ट्रीम. बघा की ज्या स्ट्रीमपर्यंत, द स्ट्रीम म्हणजे प्रवाह, झरे जे होते ना, टू द पॉवर स्टेशन, आणि पॉवर स्टेशनपर्यंत जवळपास ते 650 मीटर काय केलेत, कॅनल खोदलेले आहेत स्वतःहून विलेजर्सनं. अंडरटूक दी अदर सिव्हिल वर्क्स, आणि सर्वांच्या स्वतःच्या सहाय्याने काय केलेत, ईच हाऊस प्रत्येक घरांनी कॉन्ट्रीब्युटेड केलेले आहेत, दान केलेले आहेत, स्वतःहून खर्च केलेले आहेत. अराउंड ₹7,500 प्रत्येक घराणी. व्हाईल दी गव्हर्मेंट एक्सटेंडेड, आणि गव्हर्मेंटनंसुद्धा काही ₹6 लाख दिलेले आहे. अँड दी SKDRDP या संस्थेने सुद्धा गेव ₹2 लाख दिलेले आहे त्या प्रोजेक्टला. ही ॲड्स दॅट ईच फॅमिली, बघा त्या प्रत्येक फॅमिलीनं त्यांनी स्वतःचं योगदान दिलं आहे, पेज ₹100 पर मंथ, आणि ₹100 पर मंथ सर्व घरांनी काय करतात, एक अमाऊंट देत असतात. कोणाला, ॲज अ मेंटेनन्स कॉस्ट फॉर दी पॉवर सप्लाय, जे पॉवर सप्लाय देण्यासाठी जो काही काम करतो त्यांच्यासाठी ₹100 प्रत्येक घरांनी दिले जातात. अवेल्ड अँड अ विलेजर हॅज बीन अपॉइंटेड टू मॅनेज द स्टेशन, आणि ते वीज निर्मिती केंद्र काय केले आहे त्यांनी मॅनेज करण्यासाठी एका व्यक्तींची नेमणूक केली आहे. विलेजर हॅज बीन अपॉइंटेड, त्या गावातील व्यक्तीलाच नेमलेला आहे. तर तो व्यक्ती कोण आहे ते पाहूया ह्या लेसनमध्ये. चला, तर त्यामध्ये कोण आहे ते म्हणजे प्रकाश नावाचा व्यक्ती आहे. द विलेजर हू हॅज बीन असाइन्ड विथ द टास्क, आणि ते काम करण्यासाठी तो निवडलेला आहे. स्विचेस ऑन द टर्बाईन ऑन ॲट 6 PM एव्हरी डे, सकाळी तो संध्याकाळी दररोज संध्याकाळी 6 वाजता तो काय करतो, ते टर्बाईन स्विच ऑन करतोय, चालू करतोय. अँड स्विचेस इट ऑफ ॲट 8 AM द नेक्स्ट डे, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता ते स्विच ऑफ करतोय. असं काम करण्याचं काम कोणावरती दिलं आहे, जबाबदारी प्रकाश यांच्यावरती दिली आहे. तर त्याच्यासाठी खर्च म्हणून त्यांनी दररोज महिन्याला ₹100 देत असतात. तर अशा प्रकारे ह्यांचा खर्च इथं दिसतोय. ही सेज दी कॅपॅसिटी ऑफ द युनिट हॅज, आणि त्या प्रकाशने काय म्हणतोय, प्रकाश सेज दी कॅपॅसिटी ऑफ द युनिट, त्या युनिटची कॅपॅसिटी किती आहे, हॅज नाव कम डाऊन, आता थोडं वरचेवरती कमी होत आहे, टू 3 to 5 किलोवॅट, जे जवळपास 3 ते 4 किलोवॅटचं विद्युत काय होते, कमी होत आहे. अँड देर आर कपल ऑफ हाऊसेस, आणि त्यामध्ये जवळपास काही घरे काय करतात, विच डू नॉट गेट पॉवर सप्लाय, त्याच्यामुळे कमी झाल्यामुळे सर्व घरांना विद्युत मिळत नाही. अँड कंटिन्यू टू डिपेंड ऑन केरोसिन लॅम्प्स, आणि त्याच्यामुळे त्यांनी कशावरती अवलंबून आहेत, आता जवळपास ते घरं दिव्यावरती अवलंबून राहण्याची वेळ येते. तर या ठिकाणी ते जंगल दिसतो, आणि त्याच्यामधला जे प्रवाह आहे, आणि ह्या प्रवाहावरती त्यांनी काय केलेलं आहे, विद्युत निर्मितीचं केंद्र कॅनल खोदलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे एक जीवनमान त्या ठिकाणी दिसून येतं. कुठल्या ठिकाणी, बंजारू माले ह्या ठिकाणांचं जीवनमान दिसून येतं. पहा, तर GP मेंबर कृष्णप्पा, त्या ग्रामपंचायतचा जो ग्रामपंचायत मेंबर कृष्णप्पा आहेत, त्यांनी काय म्हणतात, सेज द विलेजर्स यूज द पॉवर सप्लाय, ते विद्युत निर्मितीचं जे वापर करतात, ओनली ॲट नाईट, फक्त संध्याकाळीच वापर करतात. ॲज दे, जसं दे फिअर, कारण ते भीतात, द यूथ अँड चिल्ड्रन मे वेस्ट टाईम वॉचिंग टेलिव्हिजन. बघा, टेलिव्हिजन म्हणजेच TV लावून ते काय करतात, वेस्ट करतात, म्हणून ते संध्याकाळीच तेवढं लावतात. अशा प्रकारे ते निर्णय घेतलेले आहेत. इफ देर वॉज
पॉवर ड्युरिंग द डे, आणि ते दिवसभर ते काय करतात, वेस्ट करतात, म्हणून त्यांनी दिवसभर ते विद्युत वापरत नाहीत. म्हणजे कशा पद्धतीने काळजी घेतात हे आपल्याला ह्या पाठामधून शिकायला मिळतं. अ कपल ऑफ हाऊसेस, आणि बरेचसे घरांनी काय करतात, हा टेलिव्हिजन सेट्स, काही घरांना टेलिव्हिजन आहे, टी व्ही आहेत, सेट्स. वाईल 2 हाऊसेस हॅव वायरलेस इन लोकल लूप टेलिफोन कनेक्शन्स. तर 2 घरांना काय आहेत, वायरलेस इन लोकल लूप टेलिफोन कनेक्शन दिलेले आहेत. अ फ्यू यूथ्स हॅव मोबाईल फोन्स, काही मोजक्याच मुलांकडे फोन्स आहेत. कारण किती चांगली गोष्ट आहे, कारण हे जगापासून दूरच आहेत हे दिसून येतं. बट दे हॅव टू क्लाइंब अ हिल टू गेट नेटवर्क. पण त्या मोबाईलला नेटवर्क येण्यासाठी त्यांना काय करावं लागतं, दे हॅव टू क्लाइंब, वर चढावं लागतं, अ हिल, त्या पर्वतावर टेकडीवरती जावं लागतं, टू गेट नेटवर्कसाठी. नेटवर्क जर कनेक्ट करायचं असेल तर नेटवर्कला जावं लागतं. अँड ओनली इफ दे आर लक्की, फक्त ते दे आर लक्की, तरी पण त्यांना लक्की होत असं वाटतं. तरी पण पहा, स्टील इट्स अ टफ लाईफ, त्यांचे कठीण जीवनमान पाहूया. द ट्रायबल्स वर अर्लियर कल्टिवेटिंग पॅडी, कारण ते भाताची शेती करत होते. बट दे शिफ्टेड टू इरॅकानट, म्हणजे सुपारीचे झाडं त्यांनी लावू लागलेले आहेत. पहिलं भाताची शेती केली जात होते, दे वर कल्टिवेटिंग पॅडी, बट नावडेज दे आर क्रॉपिंग अँड कल्टिवेटिंग nuts and coconut, rubber and bananas. After that wild elephants, बघा तेवढं करत आहेत, तर वाईल्ड एलिफंट्स, बेअर्स, बफेलोज अँड मंकीज बिगॅन इटिंग पॅडी. तर हे सर्व हत्ती असतील, जंगली अस्वलं असतील, त्याचबरोबर आपण काय म्हणतो त्याला, गवेरेडे म्हणतो, माकडं, हे काय करत असतात, खात असतात, इटिंग पॅडी इन देअर प्लांटेशन्स, त्यांच्या मळ्यातील शेतातील प्लांटेशन खातात, फॉर फूड म्हणून खात असतात. मेनी मलेकुडियाज, म्हणजे ही जी काही ट्राईब आहे, जमात आहे, मलेकुडियाज वर्क इन नियर बाय एस्टेट्स टू, म्हणजे जवळच्या शेतामध्ये ते काम करत असतात. इन स्पाईट ऑफ ऑल ऑड्स, तर ह्या सर्व समस्या असूनसुद्धा ह्या जमातीचे जे काही जवळपास लोक शेताकडेच जाऊन काम करत असतात. अशा सर्व कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा, इन स्पाईट ऑफ ऑल ऑड्स, म्हणजे सर्व जे काही कठीण समस्या आहेत, द विलेजर्स मॅनेज देअर लाईफ, ते सर्व गावकरी मॅनेज करतात त्यांचं जीवन वेल, अँड हॅव ओनली अ फ्यू बेसिक डिमांड्स, पण त्यांचे काही महत्त्वाचेच काही जीवनांचे डिमांड्स आहेत. ते बघा, दे वॉन्ट दी एक्झिस्टिंग रोड टू बी रिपेअर्ड, कारण त्यांची जी काही जाण्या येण्याचा काही रस्ता आहे ते रिपेअर करण्यासारखी त्यांची मागणी आहे. सो बट दॅट व्हेकल्स कॅन रीच द विलेज, पण त्या गावाला रस्ता नसल्यामुळे तेवढा चांगला म्हणजे अजून व्हेकलसुद्धा जात नाहीत, गाड्यासुद्धा जात नाहीत. अँड द सिक कॅन गेट हेल्प क्विकली, जर खराब झाले तर ते काही येण्या जाण्यासाठी, त्यांना काही आजार असेल तर त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी त्यांना काही मिळणार नाही आहे. अ ब्रिज टू बी कन्स्ट्रक्टेड, त्यांना ते ब्रिज कन्स्ट्रक्ट केलं पाहिजे अक्रॉस सुनाल रिवर, त्या सुनाल रिवरवरती अक्रॉस काय केलं पाहिजे, कन्स्ट्रक्टेड ब्रिज केलं पाहिजे. अँड लकदारपे स्ट्रीम, ह्या प्रवाहाच्या विरुद्ध ह्याच्यावरती सुद्धा एक ब्रिज पाहिजे असं त्यांची मागणी आहे. देन अँड अ डॉक्टर टू बी अपॉइंटेड फॉर द PHC ॲट नेरिया, आणि PHC नेरिया ह्या ठिकाणी, ह्या हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टरची नेमणूक करावी अशी त्यांची मागणी आहे. त्याच प्रकारे पहा, अदर दॅन दिस वी आर हॅपी ॲज वी डोंट गेट न्यूजपेपर्स, आम्हाला वर्तमानपत्रसुद्धा मिळत नाही, अँड तरी पण आम्ही आनंदी आहोत. अँड हेन्स, म्हणून अनवेअर ऑफ हॅपनिंग्स इन द वर्ल्ड, जगामध्ये जे काही होत असते त्या घटना आपल्याला माहिती मिळत नाहीत, असं सेज विलेजर्स लक्ष्मण इन अ लायटर वेन. तर त्यांनी या ठिकाणी लक्ष्मण नावाच्या व्यक्तीने काय करतो तो सांगतोय की अशा आम्हाला वर्तमानपत्रसुद्धा आम्हाला मिळत नाही. ॲज अ फ्यू यूथ्स हॅव लेफ्ट द विलेज इन सर्च ऑफ ग्रीनरी पॉस्चर्स, म्हणजे काही गावकरी काय केलेले आहेत, काही तरुण मुलं दुसऱ्या ठिकाणी शेतीवाडी करण्यासाठी ते
तिथून निघून गेलेले आहेत. अ शॉकिंग फॅक्ट इज दॅट एक धक्कादायक गोष्ट आहे की नो डेप्युटी कमिशनर हॅज इवर विजिटेड दिस विलेज एक्सेप्ट फॉर फॉर्मर DC SK दास who made an attempt in 1983. बघा आतापर्यंत कुठल्या DCने काय जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही एक्सेप्ट म्हणजेच SK दास यांना सोडून, कारण 1983मध्ये 1983मध्ये SK दास नावाचे DC येण्याचा प्रयत्न केले होते, बट रिटर्न्ड हाफ वे, पण ते अर्ध्या रस्त्यातूनच वापस गेले. ॲज द रिव्हर वॉटर लेवल हॅड रायझन, म्हणजे त्या ठिकाणचं जे काही पाण्याचा प्रवाह काय होता वाढलेला होता, म्हणून ते अर्ध्या रस्त्यातूनच वापस गेले. एंटर इंटरेस्टिंगली, म्हणजे बघा मजेशीर गोष्ट म्हणजे काय बघा, कारण त्यावेळेस वाटेवरून जात असताना ते वापस निघून गेलेले आहेत. तर द विलेजर्स हॅड कन्स्ट्रक्टेड अ स्टेज टू वेलकम दास, कारण SK दास जे DC होते त्यांचं वेलकम करण्यासाठी गावकऱ्यांनी एक स्टेज बांधला होता. बट ही नेवर मेड इट, पण ते न आल्यामुळे त्यांनी काय केले. अँड सिन्स देन, आणि त्यावेळेसपासून इट इज नोन ॲज DC कट्टे. आता बघा त्यांनी आले नाहीत तरी पण त्यांच्याच नावावरती DC कट्टे म्हणून अजूनसुद्धा ते प्रसिद्ध आहे. इज नोईंग प्रसिद्ध झालेला आहे ते कट्टा. द विलेजर्स कंटिन्यू टू वेट फॉर अ DC, बघा टू लिसन टू देअर ओज, म्हणजे कारण त्यांच्या जे काही गोष्टी आहेत ते ऐकून घेण्यासाठी, त्यांचं भाषण ऐकण्यासाठी इथे थांबून ते काय करतात, शपथ घेतील. तर ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांनी अजून वाट पाहत आहेत. The paradox that is Banjaru Male becomes clear when despite all its shortcomings the village is a paradise for visitors. बघा अनेक कमतरता असून सुद्धा बंजारू मळे बिकम्स क्लिअर झालेला आहे, म्हणजे एवढं क्लीन वाटतं, स्वच्छ हवा दिसून येते. व्हेन डेस्पाईट ऑल इट्स शॉर्टकमिंग्स द विलेजेस इज अ पॅराडाईज फॉर व्हिजिटर्स, म्हणजे जे काही पर्यटक आहेत त्यांच्यासाठी एक स्वर्ग आहे ह्या परिसर. दे आर वेलकम्ड, त्यांचं स्वागत केलं जातं. कशा पद्धतीने केलं जात असतं बघा, बाय द स्वीट साऊंड्स अँड मॅग्निफिसेंट साईट्स ऑफ दी न्यूमरस नॅचरल वॉटरफॉल्स. बघा न्यूमरस म्हणजे काय, पुष्कळसे असे साईट्स आहेत, काय ठिकाणे आहेत, प्लेस आहेत नॅचरल नैसर्गिक वॉटरफॉल्सचे, त्यांनी स्वागत करतात कोणाचं, पर्यटकांचं. स्वीट साऊंड्स म्हणजे एकदम गोड असा आवाज त्या ठिकाणी त्यांचं स्वागत झाल्यांचा गोड मंजूळ आवाज काय करतोय, स्वागत करतोय कोणाचं, त्या पर्यटकांचं, असा परिसर आहे. द साऊंड्स ऑफ इन्सेक्ट्स, की जे काही चर्पक अँड चर्पिंग ऑफ बर्ड्स, की त्यांचं स्वागत असून असे पक्षी, मधुर आवाज करणारे पक्षी प्राणी यांच्या आवाजानं त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जातं. अशा प्रकारचा निसर्ग त्या ठिकाणी दिसून येतो आहे. द प्लेस हॅज the added advantage of clean air as there is no vehicular pollution, आणि त्या ठिकाणी कुठलेही प्रदूषित करण्यासारखं कुठलेही व्हेकल्स इथे नाहीत आणि नाही आहे. नो व्हेक्युलर पोल्युशन, तिथं कुठलं प्रदूषित हवा होत नाही आहे. ऑन दी अदर हँड, आणि दुसऱ्या बाजूनं म्हणजे ॲज फार ॲज द विलेजर्स आर कन्सर्न, संबंधित आहेत ते विलेजर्स, ॲज फार ॲज दूर असल्यामुळे इट इज अ फॅमिलियर ट्रज अप टू बेलथंगडी वन्स अ वीक, म्हणजे जी काही अडचणी येतात त्यांना, त्या कुटुंबांना, त्या सदस्यांना, त्या लोकांना, तर त्यांनी काय करत असतात, बेलथंगडीला जातात. वन्स अ वीक, आठवड्यातून एकदा का जात असतात. और वन्स अ मंथ, किंवा एकदा महिन्यातून. फॉर नेसेसरी गुड्स, की त्यांना जे लागणारे उपयोगी वस्तू आहेत त्या आणण्यासाठी बेलथंगडीला जातात. वेअर दे वॉक 10 किलोमीटर टू द मेन रोड, तर मेन रोडला येण्यासाठी 10 किलोमीटर चालतात. टू टेक अ बस टू बेलथंगडी, आणि तिथून त्यांना एक बस मिळते. अँड द साऊंड्स अँड साईट्स हार्डली मॅटर, आणि त्या ठिकाणी कशा प्रकारचा ऐकू काही येत नाही. अँड द साऊंड्स अँड साईट्स हार्डली मॅटर, तर खूप सर्वत्र शांतता दिसून येते. तर अशा प्रकारचा हा परिसरा संबंधित असलेला जो बंजारू माले हे गाव आहे ह्या उत्तर कन्नड जिल्ह्यातील वेस्टर्न घाटमधील आणि ह्या जंगलमय परिसरातील
कशा प्रकारचं जीवनमान त्यांनी राहत आहे, जीवन जगत आहेत, त्याबद्दलची एक ही एक गोष्ट तुम्हाला समजावून आलेली आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि या पाठावरील कम्प्रिहेन्शन क्वेश्चन्स बी पार्ट तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या सिरीजचं क्वेश्चन्स आणि आन्सर्स तुम्हाला मिळतील. थँक्यू फॉर वॉचिंग.